So good morning, my dear students. In this video, we will study different examples of thrust. या व्हिडिओमध्ये आपण थ्रस्टची वेगवेगळी एक्झाम्पल्स काय आहेत ती पाहणार आहे. So first example, standing on loose sand, our feet goes deep into the sand. Standing on a loose sand, ज्यावेळी आपण या पिक्चरमध्ये जसं आपण बघतोय वाळू आहे, वाळूवरती आपण जर उभे राहिलो तर आपल्या पायाचे ठसे ह्या वाळूवरती उमटतात किंवा आपले पाय त्या वाळूमध्ये रुततात. सो हे असं होण्यामागचं कारण काय? सो व्हॉट आर द डिफरंट रिझन्स बिहाइंड दिस? फर्स्ट रिझन, बॉडी वेट ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. आपल्या शरीराचं वजन हे ह्या वाळूच्या सरफेस एरियावरती व्हर्टिकली डाऊनवर्ड म्हणजे खालच्या दिशेनं काय होत आहे, ऍक्ट होत आहे. हे पहिलं कारण. सो दिस इज बॉडी वेट. बॉडी वेट इज द फर्स्ट रिझन, शरीराचं वजन. सेकंड, वेट इज द फोर्स ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. जे मी आता म्हटलं, आपल्या शरीराचं वजन हे व्हर्टिकली डाऊनवर्ड खालच्या दिशेनं ऍक्ट होत आहे आणि ते सरफेस एरिया, द फोर्स इज ऍक्टिंग परपेंडिक्युलर टू द सरफेस एरिया ऑफ द सँड. ह्या सँडचा हा जो सरफेस एरिया आहे, ह्या सरफेस एरियाला हा बॉडी वेटचा फोर्स इट इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. So this is the one of the example of standing on a smooth sand, our feet goes deep into the sand. This is one example of thrust. Next example of thrust is fix a poster on a bulletin board with help of a drawing piece. मला हे एक पोस्टर आहे, टाइम्स एक पोस्टर आहे. हे पोस्टर भिंतीवरती किंवा बुलेटिन बोर्ड वरती फिक्स करायचं आहे, चिकटवायचं आहे. जसं आपण ह्या पिक्चर मध्ये बघतो, हा मुलगा हे पोस्टर ह्या भिंतीवरती त्याला ड्रॉइंग पिनचा उपयोग करून काय करायचं आहे, फिक्स करायचं आहे. तर ते आपण कसं करतो? किंवा हे दुसरं पिक्चर आहे. ह्या पिक्चर मध्ये सुद्धा हे काय, हॅपी फादर्स डे एक पोस्टर आहे, एक कार्ड आहे. ते मला ह्या ड्रॉइंग बोर्ड वरती काय करायचं आहे, फिक्स करायचं आहे. कसं? त्या ड्रॉइंग पिनचा उपयोग करून. पिक्चर मध्ये आपण जसं बघतो, ड्रॉइंग पिनचा उपयोग करून मला ते काय करायचं आहे, फिक्स करायचं आहे. तर कसं करतो आपण? ड्रॉइंग पिन इज प्रेस्ड विथ आवर थंब. आपण थंबचा, अंगठ्याचा किंवा फिंगरचा, बोटांचा उपयोग करून काय करतो, ती पिन, ड्रॉइंग पिन ह्या बोर्ड वरती फिक्स करतो. पोस्टर फिक्स करायला आपण ह्या पिनचा यूज करतो. पण त्यासाठी आपण काय करतो, ड्रॉइंग पिन हेड, पिक्चर मध्ये जसं ड्रॉइंग पिनचा हेड जो आहे, ह्या हेड वरती आपण फिंगर्सनी किंवा थंबने, अंगठ्यानं किंवा बोटांनी आपण काय करतो, फोर्स अप्लाय करतो. अप्लाय अ फोर्स ऑन द सरफेस एरिया ऑफ अ ड्रॉइंग पिन हेड. ह्या ड्रॉइंग पिन हेडचा हा जो इथला सरफेस एरिया आहे, त्या सरफेस एरियावरती आपण फोर्स आपण अप्लाय करतो. नेक्स्ट, फोर्स इज डायरेक्टेड परपेंडिक्युलर टू द सरफेस एरिया ऑफ द बोर्ड. जसं आपण तिथं वाळूच्या केसमध्ये म्हटलं, वाळूवरती आपण उभे राहिल्यानंतर बॉडीचं वेट हे बॉडीचं वेट हे व्हर्टिकली डाऊनवर्ड ऍक्ट होतं सरफेस एरिया ऑफ सँड वरती. तसं इथं सुद्धा, इथं जो ऍक्ट होणारा हा जो फोर्स आहे, सो दिस फोर्स इज परपेंडिक्युलर टू द सरफेस एरिया ऑफ दिस बोर्ड. ह्या बोर्डचा जो सरफेस एरिया आहे, त्या सरफेस एरियाला हा जो ऍक्ट होणारा फोर्स आहे, हा परपेंडिक्युलर आहे. नेक्स्ट, द कन्सेप्ट ऑफ प्रेशर. सो प्रेशर म्हणजे आपण दाब म्हणतो. सो प्रेशर म्हणजे दाब. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ प्रेशर? प्रेशरची डेफिनेशन काय आहे? द थ्रस्ट पर युनिट एरिया इज कॉल्ड प्रेशर. थ्रस्ट, थ्रस्ट म्हणजे आपण जोर म्हणतो. सो थ्रस्ट पर युनिट एरिया, एका युनिट एरियावरती आपण किती थ्रस्ट अप्लाय करतो, दॅट इज द डेफिनेशन ऑफ अ प्रेशर. त्याला आपण प्रेशर असं म्हणतो. द इफेक्ट ऑफ थ्रस्ट डिपेंड्स ऑन द एरिया ऑन विच इट ऍक्ट्स. ह्या थ्रस्टचा होणारा इफेक्ट किंवा परिणाम हा कशावरती अवलंबून आहे, कशावरती डिपेंड आहे? इट डिपेंड्स ऑन द एरिया ऑन विच इट ऍक्ट्स. किती एरियावरती तो ऍक्ट होत आहे, त्या एरियावरती इफेक्ट ऑफ थ्रस्ट, थ्रस्टचा परिणाम अवलंबून आहे किंवा डिपेंड आहे. व्हॉट इज द युनिट ऑफ प्रेशर? सो प्रेशरचं युनिट काय? न्यूटन पर मीटर स्क्वेअर. न्यूटन पर मीटर स्क्वेअर किंवा त्याचं आपण दुसरं युनिट म्हणतो, त्याला आपण म्हणतो पास्कल. सो पास्कल इज अ नेम ऑफ सायंटिस्ट. एका सायंटिस्टचं नाव
युनिट ऑफ प्रेशरला दिलेलं आहे. सो प्रेशरचा फॉर्म्युला मी कसा लिहू शकतो? प्रेशर इज इक्वल टू thrust divided by area. So pressure is equal to thrust divided by area. Then the next, pressure is a scalar quantity. आता स्केलर क्वांटिटी आणि व्हेक्टर क्वांटिटी म्हणजे आपल्याला माहित आहे. स्केलर क्वांटिटी मध्ये ओनली मॅग्निट्यूड इज इम्पॉर्टंट अँड इन व्हेक्टर क्वांटिटी मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन इज इम्पॉर्टंट. स्केलर क्वांटिटी मध्ये फक्त मॅग्निट्यूड इम्पॉर्टंट असतं आणि व्हेक्टर क्वांटिटी मध्ये मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन दोन्ही इम्पॉर्टंट असतात. सो हे काही कन्व्हर्जन्स आहेत ज्याचा आपल्याला न्यूमेरिकल्स मध्ये उपयोग होतो. सो 1 किलो पास्कल इज इक्वल टू 1000 पास्कल और 1000 न्यूटन पर मीटर स्क्वेअर. सो PA इज फॉर अ पास्कल. आता जर मला 1 पास्कलची डेफिनेशन सांगायची असेल तर ती मी कशी म्हणेन? ह्या फॉर्म्युलाचा उपयोग करून प्रेशर इज इक्वल टू थ्रस्ट अपॉन एरिया. So the pressure exerted on a surface area of 1 meter square by a thrust of 1 Newton acting normally on it. The pressure exerted on a surface area of 1 meter square. 1 मीटर स्क्वेअर सरफेस एरियावरती 1 मीटर स्क्वेअर सरफेस एरियावरती बाय थ्रस्ट ऑफ 1 न्यूटन ऍक्टिंग नॉर्मली ऑन इट. किती थ्रस्ट मी अप्लाय करतोय? 1 न्यूटन एवढा थ्रस्ट मी अप्लाय करतोय. सो 1 न्यूटन थ्रस्ट हा 1 मीटर स्क्वेअर एरियावरती ऍक्ट होत आहे. सो रेशो ऑफ दॅट इज इक्वल टू प्रेशर. तो प्रेशर एक्झर्टेड ऑन अ सरफेस एरिया ऑफ 1 मीटर स्क्वेअर. 1 मीटर स्क्वेअर एरियावरती प्रेशर एक्झर्ट झालेला आहे. कुणी केलेलं आहे ते? बाय अ थ्रस्ट ऑफ 1 न्यूटन. 1 न्यूटन हा थ्रस्ट आहे अँड इम्पॉर्टंट का आहे? इट इज ऍक्टिंग नॉर्मली ऑन इट. त्या सरफेस एरियावरती हा थ्रस्ट नॉर्मली ऍक्ट होत आहे. थँक्यू.